हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा बायरसिद प्रणू चॅनलमध्ये. मी आहे प्रणू आणि तुम्ही आपल्या चॅनलमध्ये पाहता फूड, कुकिंग आणि ट्रॅव्हल रिलेटेड व्हिडिओज. आज आपण दुधी भोपळ्यापासून एक अगदी मस्त अशी रेसिपी घेऊन आलेलो आहोत आणि ती सुद्धा अगदी इझी आणि अगदी पटकन होणारी. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. आज आपण दुधी भोपळ्याचे वडे बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला इथे सगळ्यात पहिल्यांदा दुधी भोपळा घ्यायचा आहे. हा साधारणतः 1/2 किलो इतका दुधी भोपळा आहे. आता ह्या दुधी भोपळ्याची सालं काढून आपण तो किसून घेतलाय. त्यामध्ये आपण अंदाजे तांदळाचं पीठ टाकायचं आहे आणि थोडंसं बेसन टाकून घ्यायचं आहे. तांदळाच्या पिठाच्या अर्ध्या मापा इतकं बेसन पीठ घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. तीळ आणि ओवा टाकायचा आहे. मिरची कोथिंबीरीची पेस्ट टाकायची आहे. थोडंसं हिंग टाकायचं आहे. हळद टाकायची आहे. आणि चवीप्रमाणे लाल तिखट टाकायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये मीठसुद्धा टाकून घ्यायचं आहे. आणि आता अजिबात पाण्याचा वापर न करता आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. दुधी भोपळ्याला आपोआप पाणी सुटत जातं, त्यामुळे इथे आपण पीठ मळताना अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही आहे. तांदळाचं पीठ आणि बेसन पीठ इथे आपण बाइंडिंगसाठी वापरतोय, त्यामुळे तुम्हाला जे जास्त आवडतं ते तुम्ही जास्त प्रमाणामध्ये टाकू शकता. मी इथे साधारणतः 1 ते 1.5 चमचा तांदळाचं पीठ आणि 1/2 पाऊण चमचा बेसन पीठ घेतलं आहे. हे पीठ खूप जास्त सुद्धा मळत बसायचं नाही आहे. जितकं मळत बसू तितकं दुधी भोपळ्याला पाणी सुटत जातं. आता इथे पीठ मळून झालंय, त्यानंतर आपल्याला वडे बनवायचे. त्यासाठी आपण एका कढईमध्ये तेल तापत ठेवायचं आहे. आता इथे तेल गरम होत आहे, तोपर्यंत आपल्याला वडे थापून घ्यायचे. त्यासाठी आपण इथे पाण्याची वाटी घेतली आणि एक दूध पिशवी घेतली आहे रिकामी केलेली. पाण्याचा हात लावून आपल्याला अशा प्रकारे पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि त्यानंतर पुन्हा पाण्याचा हात लावायचा आणि तो हात पिशवीला लावायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला वडा थापून घ्यायचा आहे. पाण्याचा हात लावतच आपल्याला हा वडा थापून घ्यायचा आहे, म्हणजे तो हाताला चिटकत नाही आणि पिशवीला सुद्धा चिटकून राहत नाही. अगदी अलगद हाताने आपण हा वडा थापून घेतो. तुम्हाला तो थापायला थोडा अवघड वाटत असेल तर तुम्ही पाण्याऐवजी तेलाचा सुद्धा वापर करू शकता. इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे पाण्याचा हात लावत आपण वडा थापून घेतलेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता. आता हा वडा आपल्याला काढून घ्यायचा आहे अलगद असा पिशवीवरून आणि तेलामध्ये सोडायचा आहे. मीडियम फ्लेमवरती आपल्याला हा वडा तळून घ्यायचा आहे. दोन्हीही बाजूने अगदी व्यवस्थित असा वडा तळून घ्यायचा आहे. साधारणतः 1 ते 2 वेळा आलटून पलटून तुम्ही हा वडा तळून घ्या, म्हणजे दोन्ही बाजूने तो अगदी व्यवस्थित असा तळला जाईल. इथे तुम्ही पाहू शकता दुधी भोपळ्याचा पहिला वडा बनून तयार आहे. दिसायला सुद्धा हा अगदी मस्त दिसतो. गरमागरम हे वडे अगदी अप्रतिम लागतात. अशाच पद्धतीने आता आपल्याला बाकीचे वडे सुद्धा बनवून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर पाण्याच्या साह्याने वडे थापता येत नसतील तर तुम्ही तेलाचा वापर करून वडे थापू शकता. अगदी इझी आणि तितकी झटपट होणारी रेसिपी आहे. संध्याकाळच्या स्नॅक्सच्या टायमिंगला किंवा जेवणासोबत सुद्धा तुम्ही अशा प्रकारचे वडे करू शकता. खायला अगदी अप्रतिम लागतात हे आणि अगदी झटपट बनतात. सतत 30-30 दुधी भोपळ्याची भाजी खाऊन तुम्हाला जर कंटाळा आला असेल तर अशा प्रकारे वेगळा काहीतरी पदार्थ तुम्ही त्यापासून नक्की बनवू शकता. इथे तुम्ही पाहू शकता दुसरा वडा सुद्धा बनून तयार आहे. अशाच पद्धतीने आता आपल्याला बाकी सगळे वडे बनवून घ्यायचे आहेत.
आपल्या घरात भरपूर अशा वस्तू असतात ज्यांच्यापासून आपण अगदी इन्स्टंट अशा काही रेसिपी तयार करू शकतो। अगदी त्यातलीच ही एक रेसिपी आहे। तुम्हाला जर कुठे बाहेर प्रवास वगैरे करायचा असेल तर अशा पद्धतीचे वडे तुम्ही प्रवासाला घेऊन जाऊ शकता। हे अगदी व्यवस्थित टिकतात, खराब सुद्धा होत नाहीत। एखादी चटणी वगैरे आपण ह्या वड्यांसोबत प्रवासाच्या वेळी घेतली तर हे खायला अगदी अप्रतिम लागतील। इथे तुम्ही पाहू शकता अगदी मस्त असे आपले वडे बनत आहेत आणि अशा पद्धतीने आता आपल्याला बाकी सगळे वडे बनवून घ्यायचे आहेत। अगदी इजी आणि अगदी क्विक अशी रेसिपी आहे। तुम्ही नक्की ही रेसिपी घरी ट्राय करून पाहू शकता। अगदी सॉफ्ट असे वडे बनतात। तुम्हाला कुरकुरीत हवे असतील तर अगदी बारीक गॅसवरती तुम्ही ते फ्राय केले तर मस्त क्रिस्पी असे सुद्धा हे वडे बनतात। इथे तुम्ही पाहू शकता आतून वडे किती छान असे शिजले गेलेले आहेत आणि अगदी मस्त असे झालेले आहेत। तुम्ही नुसते सुद्धा हे वडे खाऊ शकता किंवा चहासोबत सुद्धा ह्या वड्यांचा आनंद घेऊ शकता। नक्की ही रेसिपी तुम्ही एकदा घरी ट्राय करून पहा आणि रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा। चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत। तोपर्यंत मस्त खा, भरपूर फिरा आणि आनंदी रहा।